हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला कच्च्या केळ्यांचे काप दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। इथे मी 2 कच्ची केळी घेतलेली आहेत। हाताला थोडेसे तेल लावून आपण त्याची सालं काढून घ्यायची आहेत, नाहीतर त्याचा डीक आहे तो हाताला लागतो। इथे मी केळ्यांची साल काढून घेतलेली आहे व त्याची आपण मीडियम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत। आता आपण या कापलेल्या केळ्यांना मीठ, मसाला व हळद पावडर लावून घेऊयात। केळ्यांच्या अंदाजानुसार मी इथे 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद पावडर व 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे। हे मीठ, मसाला, हळद पावडर त्यात आपण पाणी घालून त्याचे छान मिश्रण करून घेऊयात। ड्राय टाकलं तर ते व्यवस्थित लागत नाही। आपला हा मसाला तयार झालेला आहे, तो आपण केळ्यांच्या कापांना लावून घेऊयात। हे सर्व केळ्याचे काप आता मसाला लावून तयार आहे, ते आपण 15 मिनिटांसाठी रेस्ट करण्यास ठेवूया। आता आपण या कापांना रवा लावून तळण्यासाठी घेऊया। इथे आपले पॅनमध्ये तेल गरम झालेले आहे, त्यात आपण ही कापं सोडून घेऊया। तुम्ही ही कापं डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय पण करू शकता। हे सगळं लो फ्लेमवर करायचे आहे। इथे आपले कच्च्या केळ्यांचे काप तयार झालेले आहे। आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।